नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रावसाहेब चौधरी, कान्होजी जेथे विद्यालयकारी, तालुका भोर. दैनंदिन जीवनात आपल्याला अनेक प्रश्न पडतात, त्या पाठीमागं काहीतरी विज्ञान असतं. असाच एक प्रश्न, तो म्हणजे लोणी पाण्यात किंवा ताकावर कसे तरंगते. वस्तू पाण्यात तरंगेल अथवा बुडेल हे त्या वस्तूच्या घनतेवर अवलंबून असते. पाण्याची घनता 1 ग्रॅम प्रति घन सेंटीमीटर असते. त्यापेक्षा जास्त घनतेचे पदार्थ पाण्यात बुडतात आणि कमी क्षमतेचे पदार्थ पाण्यावर तरंगतात. लाकूड, मेण यांची घनता पाण्यापेक्षा कमी आहे. लोखंड, तांबे यांची घनता पाण्यापेक्षा जास्त असल्यामुळं ते पाण्यात बुडतात. मात्र अधिक घनतेच्या पदार्थांना विशिष्ट आकार देऊन पाण्यावर तरंगत ठेवता येते. जसे लोखंडी तुकड्याची वाटी तयार केली किंवा घमेलं तयार केलं तर ते पाण्यावर तरंगतं. याचं कारण वाटेने आपल्या आकारमाना एवढे पाणी बाजूला सारल्यामुळं वाटीवर खालच्या दिशेनं प्लाविबल कार्य करत असतं. अशा वेळी वाटी पाण्यावर तरंगत राहते. त्यामुळं वाटीसाठी वापरण्यात आलेला मूळ धातू त्याची घनता जास्त असून सुद्धा त्यापासून तयार केलेली वाटी पाण्यावर तरंगते. पाण्यापेक्षा कमी घनतेचा पदार्थ पाण्यावर तरंगतो. लोण्यात मुख्यत्वे करून मेद असतात. त्यात जवळजवळ 80% एवढा भाग मेदाचा असतो. उरलेल्या 20% प्रामुख्यानं पाणी आणि अगदी थोड्या प्रमाणात दुधातील इतर घनपदार्थ असतात. बहुधा मेद तर पाण्यापेक्षा हलकेच असतात. लोण्यातील मेदाची घनता सुमारे 0.7 ते 0.8 ग्रॅम प्रति घन सेंटीमीटरच्या आसपास असते. याचाच अर्थ लोण्याची घनता पाण्यापेक्षा कमी असते, त्यामुळे लोणी पाण्यावर तरंगते. तसेच ताकावरही तरंगते, कारण ताक हे प्रामुख्यानं पाणीच असतं आणि ताकाची घनता पाण्यापेक्षा थोडी जास्त असते. म्हणूनच लोणी पाण्यात किंवा ताकावर तरंगते यावरून आपल्याला सहजपणे समजते. आपण एका बकेटमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्या बकेटमध्ये एक लोखंडाचा चमचा आणि एक प्लॅस्टिकचा जाड पाईप टाकलेला आहे, तर तो बुडालेला आहे कारण त्याची घनता पाण्यापेक्षा जास्त आहे. परंतु आपण या ठिकाणी जर समजा एखादी लाकडाची फळी या बादलीमध्ये टाकली तर ती आपल्याला पाण्यावरती तरंगताना दिसते, कारण त्या लाकडी फळीची घनता पाण्यापेक्षा कमी आहे. चमचा हा धातूचा आहे परंतु तो आपल्याला बुडताना दिसतो, परंतु त्या धातूची जर आपण वाटी बनवली तर ती आपल्याला या ठिकाणी तरंगताना दिसते. या पाठीमागचं विज्ञान आपण विद्यार्थ्यांना अशा पद्धतीनं समजून सांगू शकतो. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा भेटूया असाच एक नवीन मजेदार व्हिडिओ घेऊन. त्यासाठी माझ्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.